नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातला आकाश वर्णे. आज ना आपण ना देवीचं विसर्जन, आता हे 9 दिवस ना असेच गेले. आपल्याला सण आहे असं वाटलाच नाही, कारण की गरबा नाही किंवा काय मनोरंजन असं कायच नाही. सगळ्यांनी असं शांततेने सगळं गेलं आहे. तर आज ना तुम्हाला विसर्जन दाखवतो. म्हणजे आमच्या कणकवलीमध्ये ना 4 देवी आहेत, त्यांचं तुम्हाला विसर्जन दाखवतो. ही नदी आहे ना, म्हणजे चौंडेश्वरी नदी आहे ना इकडे, तर तिथेच ना सगळे देवी येतात आणि इकडेच विसर्जन केलं जातं. तर ते देवी आता कुठे आहेत आणि काय काय त्यांचं ना अशी तयारी काय काय चालू आहे ती आपण आता बघून येऊयात. चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, ही शिवसेनेची देवी आहे. मंडळी, कणकवलीतील सर्व देवींचं विसर्जन ह्याच गणपती स्थानाच्या ठिकाणी केले जाते. आता हळूहळू देवी विसर्जनासाठी येत आहेत. अंबे माते की जय. पाठ घेऊन पाठी आहे. पाठ घेऊन ये, पाठ घेऊन ये.
अरे ठेव ना, आता पुढे घेऊया. थोडी थोडी हो भाषा आंबे वाचून गोकुळ विनाशा शरण कल्लीर झाला पदभंग जलेशा जय देवी महिषासुरवदनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी गणवदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन मनीन खाली उतरा. थोडा जवळपास ना जाऊन दे पुढे घेऊन दे पाण्यात. पुढे जा. जातलो थांब रे, जातलो थांब, जातलो जा. पायरे बघा, पायरे बघा. जय देव रत्नाभर कोरा तुझ गौरी कुमारा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जग मोड शोभ शोभरा दिसत तू असं माते की काय मी असणार बाजू सर का सरळ करा पाठ सरळ करा. सावकाश चला, सावकाश जावा, जरा आवाज नको आहे, सावकाश जावा. तर मंडळी अशा प्रकारे देवीचा विसर्जन सोहळा संपन्न झाला. खूप आनंदाने झाला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टाटा.